नमस्कार, केएनएन सिटी न्यूजच्या मराठी बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुरुवातीला एक नजर टाकूया आजच्या स्थानिक घडामोडींवर. पोकितकर यांच्या गोळीबाराच्या प्रकरणात योग्य तपास झाला नाही, वैयक्तिक भांडण म्हणून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न, राजकीय दबावाला बळी पडून पद्धतशीरपणे त्यावर टाकला पडदा, श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांनी घेतली पत्रकार परिषद. मंत्रीपद द्यायचे की नाही हे वरिष्ठ ठरवतील, माजी मंत्री रमेश जारकीहोळी यांनी साधला पत्रकारांशी संवाद. 2023 मध्ये पक्षाने सांगितल्याप्रमाणे शक्य तितके काम करीन, भाजप पक्षाला संपूर्ण बहुमत मिळवून देण्याचा करणार प्रयत्न. भाजपाकडून जात धर्म आणि भाषेच्या नावावर द्वेषाचे राजकारण, केपीसीसी कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी यांनी मांडले विचार. भाजपाचे दिग्गज एच करुणाकर शेट्टी यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकितकर यांच्या गोळीबाराच्या प्रकरणात योग्य तपास करण्याचे आव्हान श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांनी केले आहे. बेळगाव श्रीराम सेनेचे जिल्हाध्यक्ष रवी कोकितकर यांच्या गोळीबाराच्या प्रकरणात शहर पोलिसांनी योग्य तपास केला नाही आणि राजकीय दबावाला बळी पडून पद्धतशीरपणे त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणाची सीआयडी किंवा एसआयटी मार्फत चौकशी करावी व यासाठी सरकारला एक महिन्याची मुदत दिली असल्याचे श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मुतालिक म्हणाले. गुरुवारी शहरातील प्रवासी मंदिरमध्ये बोलवलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. या प्रकरणातील सत्य एका महिन्यात सरकार आणि पोलिसांच्या हाती आले नाही तर आमच्या हातात हे प्रकरण सोपवा, आम्ही 24 तासात या राजकारणाला बाहेर काढू, असे आव्हान त्यांनी केले आहे. द्वेष अंत हेळी अभिजित भातकांडे अरेस्ट आदंत व्यक्ति ಮತ್ತು ರವಿ ಕೋಕಿತ್ಕರ್ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಜಗಳ ಇತ್ತು ಅಂತ ಒಂದು ಚಿತ್ರ ಮುಂದೆ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಲ್ಲ ಹೇಳ್ತೀನಿ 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 3 ವರ್ಷ ಆಯ್ತಲ್ರಿ, 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಈ ರವಿ ಕೋಕಿತ್ಕರ್ 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೋ ಬೇರೆ ಕಡೆ ಸಿಗಲೇ ಇಲ್ವಾ? ಸುಲಭವಾಗಿ ಸಿಗುವಂತ ಪ್ಲೇಸಸ್ನಲ್ಲಿ ಬೇಕಾದವಷ್ಟು ಹೊಡಿಬಹುದಾಯ್ತು. 3 ವರ್ಷ ಬೇಕಾ? ಒಂದು. ಎರಡನೇದು, ಆ ವಿಷಯದ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಹಾಗೆ ಮಾತುಕತೆಯ ಮೂಲಕ ಮುಗಿಸೋಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಆಗಿದೆ. ಸೊ ಮಾತುಕತೆಯ ಮೂಲಕ ಆ ಘಟನೆಯ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗ ಮಾತುಕತೆ ಮೂಲಕ ಪ್ರಯತ್ನ ಆದಂತಹ ಘಟನೆ 3 ವರ್ಷ ಆಯಿತು. ಅದು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ದೊಡ್ಡ ಸಭೆಯ ಸಮಯದಲ್ಲೇ ಯಾಕೆ, ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲೇ ಯಾಕೆ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಾಳು ಮಾಡಬೇಕು, ಹೆದರಿಸಬೇಕು? ಏಕೈಕ ಕಾರಣ ಹಿಂದುತ್ವದ ವಿಚಾರಧಾರೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ವಿಘ್ನ ತರಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹದ್ದೇ ಕಾರಣ ಇದೆ ಅಂತ ಹಿಂದುತ್ವ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ. ಅಲ್ಲ, ಹಿಂದುತ್ವ ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಆ ರಾಜಕೀಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಹಿಂದುತ್ವ ಬೆಳೆಯೋದು ಬೇಡ, ಸಂಘಟನೆ ಆಗೋದು ಬೇಡ, ಅದರಿಂದ ನಮಗೆ ಹಾನಿಯಾಗತ್ತೆ, ತೊಂದರೆ ಆಗತ್ತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಇರ್ಬೋದು. ಅಲ್ಲ, ಯಾವ ರಾಜಕಾರಣಿ ಅಂತ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳಿ ಅವರು ಇನ್ಕ್ವೈರಿ. ನನಗೆ ಸರ್ಕಾರ ಪೊಲೀಸರು ನನಗೆ ಒಪ್ಪಿಸ್ಲಿ, ನಮಗೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನನಗೆ ಮುತಾಲಿಕರು ನೀವು ತಗೊಳ್ರಿ ಅಂತ 24 ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಹಿಡಿತೇನೆ. ನಾನು 24 ಗಂಟೆ ಒಳಗಡೆ ಆ ರಾಜಕೀಯ ಒತ್ತು ತರ್ತೀನಿ ನಾನು. ಅವ್ರು ಅವ್ರ ಜವಾಬ್ದಾರಿನೇ, ನನಗೆ ಪಗಾರ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಬೇಜವಾಬ್ದಾರಿ ಅಲ್ಲ, ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದನೇ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಕಾರಣಗಳು ಯಾರಂತ ಅವ್ರು ಹೇಳಬೇಕು. ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಯಾವ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಯಾರಿಂದ ಯಾಕೆ ಈ ರೀತಿ ಮುಚ್ಚಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಯಾರ ಒತ್ತಡ ಇದೆ ಅಂತ ಅನ್ನೋದು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳಬೇಕು, ನಾನೇ ಕೇಳಬೇಕು. ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳಲೇ, ನಾನು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳ್ತೇನೆ, ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳ್ತೀನಿ. ಅಲ್ಲ, ಮಾಹಿತಿ ಎಲ್ಲ ಇದಾರೆ, ಮಾಹಿತಿ ಅವರಿಗೆ. ದಾಳಿಗೊಳಗಾದವರು ಅವ್ರ ಹೆಸರನ್ನ ಹಾಕಿ ಎಫ್ಐಆರ್ ಕೂಡ ಮಾಡಿಸ್ಬೋದಾಗಿತ್ತು, ಯಾಕೆ ಮಾಡಿಸಿಲ್ಲ? ಇಂಥವ್ರ ಮೇಲೆ ಸಂಶಯ ಮಾಡಿಸ್ಬೋದಾಗಿತ್ತು. ಇಲ್ಲೋಡಿ, ಇದು ಎನ್ಕ್ವೈರಿ ಆಗ್ತಾ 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 ಹೇಗೆ ಯಾವ ರೀತಿ ದಾರಿ ತಪ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಅನ್ನೋದನ್ನ ನಿಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ತರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನಾನು. ಇನ್ನು ಅವರು
ದಾರಿ ತಪ್ಪದೆ ಅವರು ತಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದಿದ್ದರೆ, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ಗೌರವ ಇರಬೇಕು ಅಂತ ಇದ್ದರೆ ಕಾನೂನಿನ ಪ್ರಕಾರ ನಡೀರಿ ಅಂತನ್ನುವಂಥ ದೃಷ್ಟಿಕೋನದಿಂದ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಬರಲಿ ಹೊರಗೆ. ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ, ಅವರು ಆಲ್ರೆಡಿ ನನ್ನ ಮನೆ ಎದುರುಗಡೆಗೆ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಇದ್ದಾನೆ, ಅವನು ಇನ್ಫಾರ್ಮ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನೂವರೆಗೆ ಆ ವ್ಯಕ್ತಿನ ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನೂವರೆಗೆ ತನಿಖೆ ಮಾಡಿಲ್ಲ, ಕರೆದು ಕೇಳಿಲ್ಲ. ಅವ್ರ ಹೆಸರು ಕೊಟ್ಟು ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದರು. ಇನ್ನೇನು ಬೇಕು? ಮೊಬೈಲ್ಗಳು, ಮೊಬೈಲ್ ಸೀಸ್ ಮಾಡಿದರೆ ಎಲ್ಲವೂ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ. ಯಾರ್ಯಾರು ಎಷ್ಟೆಷ್ಟು ಯಾರ್ಯಾರು ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಏನು ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲಾಗ್ತಾ ಇದೆ, ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ ರೀ. हा खुनाचा प्रयत्न असून अशा गंभीर प्रकरणाची शहर पोलिसांकडून पद्धतशीरपणे दिशाभूल केली जात आहे हे राजकीय हेतूने प्रेरित असून याला वैयक्तिक भांडण म्हणून दाबवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे असे यावेळी ते म्हणाले. महादेव पवार, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव. मला मंत्रीपद द्यायचे आहे की नाही हे वरिष्ठ ठरवतील, माझा भाजप पक्षाला संपूर्ण पाठिंबा असल्याचे माजी मंत्री रमेश जारकीहोळी यांनी सांगितले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून मी निवडणुकीची तयारी करत आहे. मी मंत्रीपदाचा विचार केलेला नाही. मला मंत्रीपद द्यायचे की नाही हे वरिष्ठ ठरवतील असे माजी मंत्री रमेश जारकीहोळी म्हणाले. बेळगाव विमानतळावर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की मी भाजप सोडणार की भाजपासोबतच राहणार असा प्रश्नच येत नाही. 2023 मध्ये ज्येष्ठांनी सांगितल्याप्रमाणे बेळगाव जिल्ह्यात पक्षासाठी शक्य तेवढे काम करेन आणि भाजप पक्षाला पूर्ण बहुमत मिळवून देण्याचा प्रयत्न करेन असे ते म्हणाले. ಮೋದಿ ಕರ್ನಾಟಕ ಇಡೀ ದೇಶದ ಮೇಲೆ ಪ್ರಬಲ ಇದೆ. ಮೋದಿ ಅವ್ರು ಬಂದಿದ್ದ ಆಟೋಮೆಟಿಕ್ಲಿ ನಾವು ಬಿಜೆಪಿಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತದೆ. ನೋಡೋಣ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ. ಪ್ರತಿ ಸಲ ಮೋದಿ ಎಷ್ಟು ಬಂದ ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೇದು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ. ನೋಡೋಣ, ಇದನ್ನ ಹೇಳಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಅದಕ್ಕೆ ಬಂದೈತೆ ಹೇಳ್ರಿ. ಸುಮ್ಮನೆ ಹೆಸರಿಗೆ ಮೋದಿ ಆಗ ನೋಡ್ರಿ. ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಂದಾಗ ಎಲ್ಲ ಪಕ್ಷ ಮಾಡೋದಂದ್ರೆ ಸಮಾವೇಶ ಮಾಡೋದೇನು ಸಹಜ. ಅದರಿಂದ ಅದು ವಿಶೇಷತೆನಿಲ್ಲ, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚು ತಿಳಿಸುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಆಗಲಿ ನಾವು ಅತಿಗೆ ಬಿಗಿ ನಾ ಗಿಫ್ಟ್ ಕೊಡಿದ್ರೆ ಕೊನೆಗೆ ಒಮ್ಮೆ ಕೊಡ್ದೈತೆ. ಅದು ಎಷ್ಟು ಕೊಡಿದ್ರೆ ಡಬಲ್ ಕೊಡ್ತದೆ ಹೇಳಿಲ್ಲ. ನೋಡೋಣ ಅದ್ರ ಮುಂದಿಂದು. ನನ್ನ ಗಂಟ್ಲು ಸರಿ ಇಲ್ಲ. ಎದ್ರದ್ದು ಈಗ ನಾಳೆ ಆಗೋದು ಪಾರ್ಟಿ ಬಿ ಜೆ ಪಿ ಸಮಾವೇಶ ಅಲ್ಲ, ತಲೆ ಬಿ ಜೆ ಪಿ ಪಾರ್ಟಿ ಇದ್ರೆ ಬಿ ಜೆ ಪಿ ಪಾರ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಸಂಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ನೇತೃತ್ವವಾಗ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮೀಣ ಭಾಗದ ಅಧ್ಯಕ್ಷ ನೇತೃತ್ವವಾಗ ನಮ್ಮ ವರಿಷ್ಠ ಆದೇಶ ಪ್ರಕಾರ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾಳೆ ಆಗೋದು ಒಂದು ನಮ್ಮ ಟೀಮ್ ಮಾಡತೈತೆ. ಅದನ್ನು ಗ್ರಾಮೀಣದಲ್ಲಿ ಪಕ್ಷಾತೀತವಾಗಿ ನಡೆದೈತೆ. ಅದನ್ನು ಬಿ ಜೆ ಪಿ ಸಮಾವೇಶ ಅಲ್ಲ. ಅದು ಹಂಚ ಮುಂದಿನ ಕೂತ್ರೆ ಈ ಸಮಯ ಸದ್ಯ ಹೇಳುವುದಲ್ಲ, ಮುಂದಿನ ದಿನ ಹೇಳ್ತೇನೆ ಅದನ್ನು. ನೋಡ್ರಿ, ನಾವು ಮತ್ತೆ ಕಳೆದ 2 ತಿಂಗಳಿಂದ ನಾವು ಇಲೆಕ್ಷನ್ ತಯಾರಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಮಂತ್ರಿ ಬಗ್ಗೆ ತಲೆ ಕೆಡಿಸ್ಕೊಂಡಿಲ್ಲ. ಮಂತ್ರಿ ಮಾಡ್ತಾ ಬಿಡ್ತಾರೆ, ಸಿ ಎಂ ಬಿಟ್ಟು ವಿಷಯ, ವರಿಷ್ಠ ಬಿಟ್ಟು ವಿಷಯ. ವರಿಷ್ಠ ಏನು ಆದೇಶ ಕೂಡ ಪಕ್ಕ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ ಬಿ ಜೆ ಪಿ ಪಕ್ಷ ಪರವಾಗಿ. ಮತ್ತು ಮಾಧ್ಯಮದ ಮುಂಜೆ ಒಂದಿಬ್ಬರು ಫೋನ್ ಮಾಡಿದರು ಜೆ ಡಿ ಎಸ್ ಹೋಗ್ರೋದಕ್ಕೆ, ಆದರೆ ಬಿ ಜೆ ಪಿ ಬಿಡು ಪ್ರಶ್ನೆ ಅಲ್ಲ. ಬಿ ಜೆ ಪಿ ಉಳಿತೀವಿ, ಬಿ ಜೆ ಪಿ 23 ಪಕ್ಷಕ್ಕೆ ನಾವು 8 ಸಾಧ್ಯತೆ. ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ ಇರ್ಬೋದು, ನಾವು ವರಿಷ್ಠರು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಬಿ ಜೆ ಪಿ ಪಕ್ಷ ಪೂರ್ಣ ಬಹುಮತ ತರಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ನೀವೇನಾದರೂ ಮಂತ್ರಿ ಆದರೆ ನಿಮ್ಮ ಕಾರ್ಖಾನೆ ಮೇಲೆ ಸಾಕಷ್ಟು ಲೋನ್ ಪಡೆದಿರಿ, ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮುಚ್ಚಿ ಹಾಕುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರಿ, ಅದರದ್ದೆಲ್ಲ ನಾನು ಹೊರಗೆ ತೆಗಿತೀನಿ. ಮೋಸ್ಟ್ ವೆಲ್ಕಮ್, ಸ್ವಾಗತ. ಇಡು ಸಾಕಲ್ಲಿ ಗಪ್ಪು ಕೂತಾರೆ, ಇಡು ಮೇಲೆ ಗಪ್ಪು ಕೂತಾರೆ ಮಾಡುತ್ತೀರ ನೋಡ್ರಿ. ವಿರೋಧಿಗಳು ಮಾಡೋ ವಿರೋಧಿಗೆ ಮಾಡಾರೆ, ನಾವೇನು ಮಾಡೋದು. ಆದರೆ ಕಾನೂನುಬದ್ಧ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ನನ್ನ ಮಗ ನಡೆಸ್ತಾನೆ, ಅದು ನನಗೆ ಗೊತ್ತು. ಕಳೆದಕ್ಕೆ 6 ವರ್ಷದಿಂದ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಕಾಲಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ವ್ಯವಹಾರ ನನ್ನ ಮಗ ನೋಡ್ತಾನೆ, ಅವ ಅದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಡ್ತಾನೆ. ನೋಡ್ರಿ, ಹರಿಪ್ರಸಾದ್ ಬಹುಶಃ ನನ್ನಂತ ತಪ್ಪು ಮಾತಾಡಬೇಕು, ಅಂತ ಮಾತಾಡೋ ಮನುಷ್ಯ ಅಲ್ಲ ಅವ. ಏನೋ ತಪ್ಪೇನೋ ಹೇಳೋಕ್ಕೂ ಮಾತಾಡಬೇಕು. ನಂಗೆ ಪೂರ್ಣ ಪಣ್ಣ ಹುಡಿಲ್ಲ ವಿಷಯ ಮಾತಾಡೋದು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಈಗ ನಮ್ಮ ಮಿತ್ರ ಅದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟರೆ ಪದೇ ಪದೇ ಕೂಡ ಒಳ್ಳೇದಲ್ಲ. ಇಬ್ರಾಹಿಂ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ 17 ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ಅವ್ರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಿಡಿಗಳನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮಾಡಲಿ ಬಿಡ್ರಿ, ಮಾಡಲಿ. ಅದಕ್ಕೆ ಸಿಡಿ ಏನು ಇಟ್ಕೋಕೊಡ್ದು ಬೇಗ ಮಾಡ್ತಾರೆ, ಲೇಟ್ ಮಾಡಿದೆ. ಸಿಡಿ ಅಂತ 100 ಬರಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಫೈಟ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು ರೆಡಿ ಇದ್ದಾರೆ. ಅದು ಸಿಡಿ ಮಾಡಿ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡೋಂಥ ಜನರಿಗೆ ರಾಜ್ಯ ಜನತೆ ಸರಿಯಾಗಿ ಉತ್ತರ ಕೊಡ್ತಾರೆ. 17 ಜನ ಬಂದರೂ ಕೂಡ ವೆಲ್ಕಮ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾ ಬಿ ಜೆ ಪಿ ಬಿಡು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ,
उल्कित गल नमटे यारू बि या कांग्रेस पक्ष पैस्थिति इडी कन्ड राज्य में उसीलाड़ता अद नम बी जे पी वरिष्ठ मन ना दिल्ली बंद कूतक्रे अ गाड़ीपट हाक अद भविष्य बी जे पी इन इपत् वर्ष अलगड़स यारगू शक्ति बी जे पी राज्य के मत देश के रमेश सौकर कार्यकर्ता नोड़ी नम बी जे पी पक्षद नानु कल नाकु वर्ष बी जे पी पक्षद बी जे पी पक्षदली वातावरण खुशी आगद अली कार्यकर्तर में कलस और दुविधा नोड़ी नं भाला हमे अन्सद अंत कार्यकर्ता पड़ेद्रे ये गिदीबू मत बी कांग्रेस पक्षली अल कार्यकर्तर बर लीडर्स अस्ट अस्ट थैंक यू प्रवास नम वरिष्ठ पक केस मत ना बी जे पी प्रश्न इन सल हे नम तम पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कर्नाटक राज्याच्या दौऱ्याबाबत ते म्हणाले की मोदींनी कर्नाटक इतका संपूर्ण देशावर प्रभाव टाकला असून ते कर्नाटकात आल्यास याचा भाजपाला फायदा होईल असे त्यांनी सांगून त्यांनी डीकेशी यांच्या वक्तव्यावर आपल्या प्रतिक्रिया देताना मी भाजप पक्ष सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचे त्यांनी सांगून माझ्या माहितीप्रमाणे कोणीही भाजप पक्ष सोडण्याच्या तयारीत नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. राजशेखर हिरेमठ, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव. भाजप पक्षाकडून जात धर्म आणि भाषेच्या नावावर द्वेषाचे राजकारण केले जात असल्याचे केपीसीसी कार्याध्यक्ष सतीश जारकेहोळी यांनी आरोप केला आहे. यमकरमड्डी मतदारसंघात गेल्या 15 वर्षात रस्ते, पिण्याचे पाणी, शेतकऱ्यांसाठी सिंचन आणि इतर विकासाच्या सुविधा असतानाही विरोधक खोटे बोलत असून जनतेची ते दिशाभूल करत असल्याचे केपीसीसी कार्याध्यक्ष आमदार सतीश जारकेहोळी म्हणाले. भाजपाचे दिग्गज एच करुणाकर शेट्टी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने पक्षाला बळ मिळाले आहे. याआधी पक्ष वेगवेगळे असले तरी आम्ही अनेकदा राजकीय आणि सामाजिक विषयांवर एकमेकांशी चर्चा करायचो. भाजपाकडून जात धर्म आणि भाषेच्या नावावर द्वेषाचे राजकारण करून लोकांमध्ये जातीय विरोधी भावना पेरल्या जात आहेत असे ते म्हणाले. ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಕೊಡ್ತೀವಿ, ಜೊತೆಗೆ ರಾಜಕೀಯ ಒಂದೇ ಮಾಡಿದ್ರು ನಾವು ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕ್ ಭಾಳ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ ನಮಗೆ. ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕು, ಬಿಸ್ನೆಸ್ ಮಾಡಬೇಕು, ಇದನ್ನೆಲ್ಲ ಮಾಡಿ ನಿಮ್ನೆಲ್ಲ ಇಟ್ಟಲ ಕೆಲಸ ಮಾಡುವಂತ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರು. ನೀವು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ತಿಳ್ಕೋಬೇಕು, 24 ತಾಸು ರಾಜಕೀಯ ಮಾಡೋಲ್ಲ, ಆದ್ರೆ 24 ತಾಸಕ್ಕಿಂತ ನೀವು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ, ಕಡಿಮೆ ಹೋದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು. ಕೆಲವರು ಮುಂಜಾನೆಯಿಂದ ಸಂಜೆ ಹತ್ರ ಮಟ್ಟ ನಿಮ್ಗೆ ಕೇಳಕ್ ಕೇಳ್ತಾರ, ಅವ್ರಿಗೇನ ಹೊಟ್ಟ ಹೊಟ್ಟ ಅಷ್ಟ ಬರ್ತಿದ್ದಲ್ಲ, ಹೊಟ್ಟ ಗುದ್ದೆ ಗುದ್ದದ ನಿಮ್ಗೆ ಹೇಗೆ ಗುದ್ದಿದ್ದು ಗುದ್ದಿದ್ದೆ ನಮ್ದು ಏನು ಗುದ್ದ್ರಪ್ಪ ಅಂತ ನಮ್ಮವ್ರು ಹೇಳ್ಕೊತ ಬರ್ತಾರೆ. ಹೇಗೆ ಭಾಳ ಗುದ್ದ ಗುದ್ದೆ ಕಳಿಗಿಂದ ತ್ರಾಸು ತೊಳತಾರೆ, ಬರ್ತ ಬರೋದಿಲ್ಲ ತೌಡ ಅಟ್ಟ ಬರ್ತೈತೆ, ತೌಡ್ ನೋಡಿ ನಮ್ಮವ್ರು ಖುಷಿ ಆಗ್ತಾರೆ ಭಾಳ. ಏ ತೌಡ ಪಾಪ ನಾವು ಅದಕ್ಕಿಂತ ಕಡಿಮೆಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ನೀವು ಒಂದ್ಸಲ ಹೇಳಿದ್ದಂಗೆ ನೆನಪಿದೆಲ್ಲ, ಹತ್ತಿರ ಆಗಲ್ಲ ಇವಾಗ ಅವಶ್ಯಕತೆ ಹೆಂಗೆ ಒಂದ್ಸಲ ನೆನಪಿರ್ತಾರೆ. ಒಂದ್ಸಲ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಹೈನುಗಾರಿಕೆ ಕಾರಿನಿಂದ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇರ್ತದೆ. ಸೊ ಹೀಗಾಗಿ ನಾವೆಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ, ಅದನ್ನು ತಿಳ್ಕೊಳ್ಳಂತ ಶಕ್ತಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಇರ್ಬೇಕು. 4 ಮಂದಿಗೆ ಕನ್ವಿನ್ಸ್ ಮಾಡೋಂತ ಕೆಪಾಸಿಟಿ ಇರ್ಬೇಕು ನಿಮ್ಗೆ. ಈಗ ಕೆಲಸ ನಾವು ಮಾಡತ್ತೀವಿ, ಈಗ ನೋಡಿದ್ರೆ ರಸ್ತೆ ಅದ, ಯಾವಾಗ ನೋಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲರ ಅದ, ಇಂಥ ಎಲ್ಲರ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಆಗದ ಅಂತ ರಸ್ತೆ. ನಾವು ನಮ್ಮವರು, ನಮ್ಮ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸಿ, ನಮ್ಮ ಜನಗಳು ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಭಾವನೆ ಇದೆ ನಮ್ಗೆ, ಅದಕ್ಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ರು ಗೆಲ್ಬೋದು ಚುನಾವಣೆ, ಯಾರ ಸ್ಥಾನ ಮಾಡಿದ್ರು ಗೆಲ್ಬೋದು, ನೀರು ಕೊಡ್ದಂಗೆ ಗೆಲ್ಬೋದು, ಅದು ಸಿಸ್ಟಮ್ ಇದೆ. ನೋಡಿದ್ರಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ನಮ್ದು ಜಿಲ್ಲಾ ನೋಡ್ಯಾರಿ, ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಗೆಲ್ಲಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ದೇಶದಾಗ ಸಿಸ್ಟಮ್ ಇಲ್ಲ. ಇಂದ್ರನ ಗೆದ್ದವ್ರು ಸಾಕಷ್ಟು 5 ವರ್ಷಕ್ಕೆ ಬಂದ ಚುನಾವಣೆ ಮಾಡೋದು ಕಲೆ ಎಲ್ಲರೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಆವಾಗ ನಮ್ಮ ಭಾವನೆ ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ಏನು ಉಳಿದಿಲ್ಲ. ಚುನಾವಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ದಾರಿ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ ಈಸಿಯಾಗಿ ಚುನಾವಣೆ ಗೆಲ್ಲಬಹುದು. ಇಟಿ ಟ್ಯಾಕ್ ಕ್ಲಾಸ್ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವಪ್ಪ, ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ನೀವು ತಿಳ್ಕೊಳ್ಳೋದು ಬಹಳ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ. ಈಗ ಚುನಾವಣೆ ಬಂತು, ಇನ್ನ ಸುಳ್ಳು ಅಪಪ್ರಚಾರ ಜಾಸ್ತಿ ಅವ.
यावेळी युवा नेते राहुल जारकीहोळी, मंजुनाथ पाटील, डॉक्टर अशोक उमनाबादी मठ, मल्लप्पा नाईक सह अन्य उपस्थित होते. कलापा पाम नाईक, कॅनन सिटी न्यूज, यमकर मंडे. आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर. साड़ी हर महिलाओं को लुभाने वाली बात, साड़ी तहजीब दिखाती, साड़ी परंपरा संभालती. महिलाओं को खूबसूरती और निखारने वाली एक से बढ़कर एक साड़ियों का खजाना, आदर्शा साड़ी ड्रेस मटेरियल्स एंड रेडीमेड्स, रामदेव गली बेलगाम, आराधना साड़ी ड्रेस मटेरियल्स, मारुति गली बेलगाम. दुल्हन का सिंगार, खूबसूरती की बहार, परंपरा और नयापन का अनोखा मिला, ब्राइडल कलेक्शन. खूबसूरती में चार चांद लगाने वाली ब्राइडल कलेक्शन की विशाल रेंज. अमरकॉन कलेक्शन, आदर्शा ड्रेस सर्कल, खड़े बाजार, बेलगाम, आराधना साड़ी ड्रेस मटेरियल्स, मारुति गली बेलगाम. अब शादी हो या कोई भी त्योहार की बात, परंपराओं को मिलेगा नएपन का साथ, दिल खुश करने वाली कपड़ों की दुनिया. पूरे परिवार के कपड़े खरीदो अब एक ही छत के नीचे, आराधना साड़ी एंड ड्रेस मटेरियल्स एंड रेडीमेड्स, मारुति गली बेलगाम. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार ज्ञान करून देण्याच्या उद्देशाने बाशिबान गर्ल्स हायस्कूल मध्ये फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. बाशिबान एज्युकेशनच्या बाशिबान गर्ल्स हायस्कूलच्या वतीने फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात माहिती देताना मुख्याध्यापक बाबर मुला यांनी सांगितले की शाळेतर्फे अनेक कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित केले जात आहेत. ग्राहक खरेदी आणि विक्री कसे करतात यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. भरपूर उत्साहाने यामध्ये विद्यार्थी सहभागी झाले आहेत. अभ्यासाबरोबरच त्यांना प्रोत्साहनपर कार्यक्रम आयोजित करण्यात येतील असे ते म्हणाले. प्रारंभी शाळेच्या प्रांगणात आयोजित केलेल्या फूड फेस्टिवल आणि ग्राहक दिन कार्यक्रमाचे उद्घाटन सय्यद कबीर अहमद इनामदार यांनी केले आहे. या फूड फेस्टिवलमध्ये सुमारे 200 विद्यार्थ्यांनी स्नॅक्स, पाणीपुरी, शेवपुरी, पावभाजी, फ्रूट सॅलेड, सँडविच, कोकोनट रबडी, चिकन चिली, चिकन बिर्याणी, वडापाव आणि बरेचसे स्वादिष्ट आणि चमचमीत पदार्थ बनवून आणले होते. पालक तसेच शिक्षक तसेच विद्यार्थ्यांनी या फूड फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन पदार्थाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमात मुजाहिद तालिकोटी, एजाज लोधी आणि शिक्षक तसेच कर्मचारी उपस्थित होते. महादेव पवार, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव. बीडी जवळील बाळेकोडोर शिवारात बेकवाडच्या शेतकऱ्याचा निर्घुम खून केल्याचे समोर आले आहे.
खानापूर तालुक्यातील बेकवाड गावच्या शेतकऱ्याचा बीडीजवळील बाळेकोडल शिवारात गुरुवारी 19 जानेवारी रोजी खून झाल्याचे उघडकीस आले आहे. खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव एल्लाप्पा शांताराम गुरव असून वय अंदाजे 35 वर्ष आहे. सदर घटनेची नोंद नंदगड पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बेकवाडच्या गुरव कुटुंबाची शेत जमीन बीडीजवळील बाळेकोडल शिवारात आहे. गुरुवारी सकाळी बीडीजवळील बाळेकोडल शिवारातील घराबाहेर एल्लाप्पा याचा मृतदेह आढळून आला आहे. बाळेकोडल शिवारात एकच घर असल्याने शिवाय आजूबाजूला कोणतीच वस्ती नसल्याने सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्यांना हा प्रकार दिसून आला आहे. शेतकऱ्यांनी लागलीच नंदगड पोलिसांना घटनेची माहिती दिली. लागलीच नंदगड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी शेतीच्या वाटणीतून खुनाचा प्रकार घडला असावा असा तर्क पोलिसांनी वर्तवला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. सुहास पाटील, KNSC न्यूज, खानापूर. आता पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. हॉटेल आदर्श पॅलेस, लजीज खाने के साथ यहां है बेहतरीन रूम्स, रहने के लिए स्टैंडर्ड रूम्स और सूट रूम्स, साथ ही साथ मौजूद है कई सारी क्वालिटियों से भरपूर स्टैंडर्ड डिलक्स रूम्स और डिलक्स सूट रूम्स. लग्जरियस लाइफ का अनुभव लेना है तो एक बार अवश्य भेट दें. शादी और इतर प्रोग्राम्स के लिए प्लैटिनम हॉल और मिलेनियम हॉल. होटल आदर्श पैलेस, लिंगराज कॉलेज के पास, कॉलेज रोड, बेलगाव. प्रेजेंट सरप्राइज. कौन है? अरे वो मेरी फ्रेंड आरती है. तेरी शादी तो अटेंड नहीं कर पाई लेकिन सोचा मिल लूं. वैसे जीत कहाँ है? वो अंदर है, बैठो ना. वाव जया, बहुत सुंदर लग रहा है. वैसे सच को तुम्हारी पर्सनालिटी पे जज रहा है. आखिर चॉइस किसकी है? थैंक्स. अच्छा तो कर्टन्स की तारीफ कर रही हो. अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, यहाँ है नए लुक, कलर और स्ट्रक्चर के बेहतरीन कर्टन फर्निशिंग की वैरायटी, जो आपके घर और ऑफिस की शान बढ़ाए. अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, खड़े बाजार, बेलगावी. आराधना, मारुति गली, बेलगाव. वस्त्रों का संगम, सुंदर सरोना, मन भाई आराधना.
आनंद पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोल्हाळी गावची कोरोना काळात बंद असलेली बस सेवा पूर्ववत करावी अशी मागणी गोल्हाळी ग्रामस्थांनी तेथील बेळगाव डेपोच्या अधिकाऱ्यांना केली आहे. खानापूर तालुक्यातील कोल्हाळी गावची बस सेवा गेल्या कोरोना काळापासून आजपर्यंत बंद होती ती पूर्ववत सुरू करावी अशा मागणीचं निवेदन गोल्हाळी गावच्या ग्रामस्थांनी भाजपा युवा नेते पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव डेपोचे अधिकारी लम्मानी यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की गेल्या 2 वर्षाच्या काळात कोरोनाने थैमान घातले त्यामुळे कोल्हाळी गावची बस सेवा बंद झाली. त्यानंतर केवळ 2 बस फेऱ्या करण्यात आल्या त्यामुळे सध्या याचा परिणाम विद्यार्थी वर्गासह नागरिकांना होत आहे. तेव्हा बस सेवा पूर्ववत सकाळी 7 वाजता त्यानंतर 10 वाजता दुपारी 1:30 वाजता सायंकाळी 4:30 वाजता व संध्याकाळी 7:30 वाजता अशा वेळेस सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. डेपो डी सी ऑफिस येथे समस्त कोल्हाळी ग्रामस्था वतीनं डेपोचे DTO साहेबांना आता आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. विशेष करून अनेक दिवसापासून कोल्हाळी गावातील सगळ्या विद्यार्थी वर्गावर बसचा प्रॉब्लेम फार मोठ्या प्रमाणात आहे. विशेष करून कोरोनाच्या आधी सुरळीतपणे बसची सेवा सुरू होती. वास्तविक पाहता कोरोनाचं या संकट देशावरती आल्यानंतर कोरोना संपल्यावरती अनेक वेळा विद्यार्थी वर्गाला बसचा त्रास भोगावा लागला. जवळपास 5 वेळा बस सकाळी 7:30 वाजता नंतर दुपारी संध्याकाळी व्यवस्थित सुरळीतपणे बस सुरू होती. अचानकपणे कोरोना संपल्यावरती बस फक्त 2 वेळा यायची कोल्हाळीमध्ये. परत आम्ही गुरव मारुती हळप चळोबा ह्या संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही DTO साहेबांना निवेदन देऊन आम्ही त्यांना विनंती केली आहे की पूर्वी जशा 5 बसेस सुरू होत्या सुरळीतपणे तशा सुरळीतपणे बसची सेवा प्रारंभ व्हावी. DTO साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे 3 दिवस आम्हाला टायमिंग द्या सुरळीतपणे आम्ही बसची सुरुवात बस व्यवस्थितपर्यंत करून देतो. माननीय आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील साहेबसुद्धा आता DTO साहेबांवरती त्यांनी सुद्धा बोललेलं आहे. त्यांनी 3 दिवस असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्या 3 दिवसानंतर आम्ही सुरळीतपणे बस सेवा सुरू करतो म्हणून आम्हाला आज त्यांना सगळ्या ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे. नमस्कार. यावेळी बेळगाव जिल्हा भाजपा अध्यक्ष माजी आमदार संजय पाटील यांनी सुद्धा अधिकारी वर्गाला फोन करून बस सेवा पूर्ववत सुरू कराव्यात अशी सूचना केली आहे. यावेळी बेळगाव डेपो अधिकारी लम्मानी यांनी निवेदनाचा स्वीकार करून येत्या 3 दिवसात बस सेवा पूर्ववत सुरू करण्याचे आश्वासन दिले. यावेळी गोल्हाळी ग्रामपंचायत अध्यक्ष पांडुरंग गुरव मारुती हळब ग्रामपंचायत सदस्य गावचे नागरिक उपस्थित होते. सुहास पाटील KNN सिटी न्यूज खानापूर. डॉक्टर सोनाली सरनोबत यांनी आपल्या टीमसोबत खानापुरातील गावांचा दौरा केला असून महिलांसंदर्भात त्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टर सोनाली सरनोबत आपल्या टीमसह खानापूरमधील सर्व गावांना भेटी देऊन महिलांमध्ये जनजागृती करत आहेत. त्या महिलांना त्यांच्या हक्काची आणि जबाबदाऱ्यांची जाणीव करून देत आहेत. महिलांना संबोधित करताना त्या म्हणाल्या की खानापूरमध्ये महिलांचे 54% मतदान हा एक पथदर्शी कल आहे. त्यामुळे महिलांना त्यांच्या हक्काविषयी शिक्षित करण्याची गरज आहे. देशभरात आणि कर्नाटक राज्यात भाजपाच्या कामाबद्दल त्या बोलल्या. अरुदमठ चिक्कमुंडवळीचे परमपूज्य शिवपुत्र या स्वामीजी यांनी डॉक्टर सोनाली सरनोबत यांनी गरजू आणि निराधारांसाठी केलेल्या कार्याची माहिती दिली. त्यांना राजकारणातील उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. ಆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಕಾರ್ಯಾಲಯದಿಂದ ಮತ್ತೆ DC ಕಾರ್ಯಾಲಯದಿಂದ ಏನೇನ್ ಕೆಲಸ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಗಲಾಟೆ ಮಾಡಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಕಾರಣೀಭೂತರಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುಗಳಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಅನೇಕವಾದಂತಹ ಸಮಾಜದ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನು ತಾವು ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡು ಸಮಾಜದ ಚಿಂತನೆ, ತಾಲೂಕಿನ ಚಿಂತನೆ, ಗ್ರಾಮ ಹಳ್ಳಿಗಳ ಚಿಂತನೆ, ಗ್ರಾಮದ ಹಾಗೂ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಹಿತವನ್ನು
ಬದಲಿಸಿರತಕ್ಕಂತಹ ಉದಾರ ದಾನಿಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿಯವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸನ್ಮಾನಿಸಿದ ಸೋನಾಲಿ ತಾಯಿಯವರು ಕೂಡ ಭಕ್ತಿ ಕೊಡುವಂತಹ ಸ್ಥಾನಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ. या दरम्यान अर्जुन गुरव यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी गंगू तलवार, काव्या तलवार, सखुभाई तोरोजी, बालेश चवण्णावर, वैष्णवी भोसलेसह अन्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी संक्रांत हळदी कुंकुम साजरी करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, केएनएन सिटी न्यूज, खानापूर. आता पुन्हा एकदा नजर टाकू आजच्या स्थानिक घडामोडींवर. कोकितकर यांच्या गोळीबाराच्या प्रकरणात योग्य तपास झाला नाही, वैयक्तिक भांडण म्हणून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न, राजकीय दबावाला बळी पडून पद्धतशीरपणे त्यावर टाकला पडदा, श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांनी घेतली पत्रकार परिषद. मंत्रीपद द्यायचे की नाही हे वरिष्ठ ठरवतील, माजी मंत्री रमेश जारकीहोळी यांनी साधला पत्रकारांशी संवाद. 2023 मध्ये पक्षाने सांगितल्याप्रमाणे शक्य तितके काम करीत भाजप पक्षाला संपूर्ण बहुमत मिळवून देण्याचा करणार प्रयत्न. भाजपाकडून जात धर्म आणि भाषेच्या नावावर द्वेषाचे राजकारण, केपीसीसी कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी यांनी मांडले विचार. भाजपाचे दिग्गज एच करुणाकर शेट्टी यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा केएनएन सिटी न्यूज मराठी. We'll be right back.